कोकण आहे साहित्य रत्नांची खाण। याच भूमी नदीलीत साने गुरुजी, विंदा, खांडेकर, जयवंत, दळवीन सारखी अनेक रत्न। हाच वारसा चालवतायत नव्या पिढीचे, नव्या दमाचे साहित्यिक। अशाच साहित्यिकांसाठी कोकण सातनं आणलं हक्काचं व्यासपीठ। जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा। कोकणचं पहिलं दैनिक कोकण सात आणि कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्हच्या जागर कोकणच्या साहित्य रत्नांचा या विशेष कार्यक्रमात आज आपण भेटणार आहोत लेखिका श्वेतल परब यांना। स्त्रियांच्या विविध प्रश्नांवर त्यांनी आपल्या लिखाणातून भाष्य केलंय। याशिवाय स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासोबतच मिळून साऱ्या जणी या चळवळीत देखील त्यांचं व्यापक काम सुरू आहे। स्त्रीवादी लिखाणासह सामाजिक, शैक्षणिक, व्यसनमुक्ती, अंधश्रद्धा निर्मूलन यासाठीही त्यांनी लिखाण केलंय। राणी पार्वती देवी हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये त्या प्राध्यापक आहेत। वयाच्या एका विशिष्ट टप्प्यावर त्यांनी लिखाण करण्याचं धाडस केलंय। नेमका हाच त्यांच्या लिखाणाचा प्रवास आजच्या भागातून जाणून घेणार आहोत। मॅडम, आपलं मनपूर्वक स्वागत। जेव्हा तुमच्याशी बोलत होते त्यावेळी एक बाब प्रकर्षाने जाणवली, ती म्हणजे तुम्ही जवळपास 40व्या वर्षी लिखाणाला सुरुवात केला। नेमकं कधी वाटलं की आता आपल्याला लिखाण करायचं आहे आणि या सगळ्याची कशी काय सुरुवात झाली? लिखाण जरी मी 40 नंतर केलं, 40 वर्षानंतर केलं, तरी त्याची जी पायाबांधणी असते ती लहानपणापासूनच झालेली असते माणसाची जडणघडण। शालेय वयात मला भाषा विषय हा अधिक आवडायचाच मुळात, आणि त्याच्यामुळे माझी आवड ही वाचनाची असायची। म्हणजे बालपणी केलेलं वाचन हे फारसं म्हणजे आमच्या घरात आध्यात्मिक वातावरण होतं, त्यामुळे मी जे वाचन केलं ते आध्यात्मिक स्वरूपाचं होतं। मग त्याच्यामध्ये जे ग्रंथ आमच्या घरात असायचे त्या ग्रंथांचं मी वाचन करायचे। एकनाथी भागवत असेल, रामायण महाभारत असेल किंवा ज्ञानेश्वरी असेल, तर ते वाचन व्हायचं। आणि विशेषतः आमचे आजोबा जे होते ते वारकरी होते आणि त्यांनी आमच्यावर संत परंपरेचा पगडा ठेवलेला होता आणि घरात सतत अभंग म्हटले जायचे, भजनं केली जायची आणि त्याचा परिणाम आमच्यावर होत गेला। म्हणजे संत वाङ्मयाचा परिचय पहिला झाला असं म्हणायला पाहिजे आम्हाला। म्हणजे ती पण एक जडणघडण पायाच आमचा बांधला गेला होता की वैचारिक पाया तिथूनच गेला आणि समाजवादी जी विचारसरणी आहे ती देखील तिथूनच आमच्यामध्ये मुरली गेली। बरोबर। मग त्यानंतर लिखाण कशी काय सुरुवात झाली? म्हणजे ते प्रकर्षाने जेव्हा प्रसिद्ध झालं तो काय अनुभव होता? लिखाण 40 नंतर झालं असलं तरी हायस्कूल असेल, हायस्कूलमध्ये आम्हाला पोंक्षे मॅडम होत्या। त्या पोंक्षे मॅडमने सुद्धा आम्हाला बरीच पुस्तकं वाचायला दिली। त्या काळी त्या चळवळीमध्ये काम करणाऱ्या, स्त्रीवादी चळवळीमध्ये त्या काम करत होत्या स्वतः आणि त्या खऱ्या मुंबईच्या, त्यांचं पूर्ण शिक्षण मुंबईला झालं होतं आणि मुंबईहून त्या लग्न झाल्यानंतर आमच्या गावी आल्या होत्या आणि त्यामुळे पाठ हायस्कूलमध्ये त्या आम्हाला मराठी विषय शिकवायला होत्या। तर त्यावेळेला त्यांनी आम्हाला जी पुस्तकं वाचा म्हणून सांगितली ती बहुधा सगळी परिवर्तनवादी पुस्तकं असायची आणि परिवर्तनवादी पुस्तकामुळे एक वैचारिक बांधणी वेगळ्या प्रकारची होत गेली। सामाजिकता या मूल्याची जडणघडण होत गेली। स्वातंत्र्य, समता, बंधुता, सामाजिकता आणि समाज बांधिलकी ह्या सगळ्या गोष्टी त्यांनी आमच्या मनावर ठसवत गेल्या आणि स्वतः त्या चळवळीत काम करत होत्या। दलित, वंचित, उपेक्षित यांच्याबाबत त्यांना फार आस्था होती आणि ते संस्कार आमच्यावर होत गेले आणि ते कुठेतरी एक संस्कार मूल्य माझ्या डोक्यामध्ये होतं की हे कुठेतरी आपल्याकडूनही अशा प्रकारे काहीतरी घडावं पुढे असं वाटत होतं। पण काही कौटुंबिक कारणास्तव ते मी अडकले गेले। स्त्रियांच्या बाबतीत असंच घडतं की शिक्षण झाल्यावर लग्न झाल्यावर मुलं आणि मुलं झाल्यावर प्रपंच सगळा, घरकाम, आणि यात मी अडकले गेले आणि त्या गोष्टीकडे दुर्लक्ष झाला। तरी देखील वाचन सुरूच होतं। मुळात BA ला इंग्रजी म्हणा किंवा MA ला इंग्रजी म्हणा विषय घेतल्यामुळे ते वाचन एक वेगळ्या प्रकारचं वाचन झालं। पाश्चात्य तत्वज्ञान किंवा पाश्चात्य साहित्याचं वाचन झालं आणि मराठी साहित्याकडे थोडंसं दुर्लक्ष झालं त्या काळामध्ये। म्हणजे कॉलेजमध्ये असताना मी मराठी वाचन करत होते, दुर्लक्ष झालं आणि लिहावंसं त्यावेळी मला जरी वाटत होतं तरी मी लिहू शकले नाही। ह्याला कारण एक बैठक असावी लागते लिखाणाला आणि त्यासाठी माझ्याकडे पुरेसा वेळ नव्हता
आणि जेव्हा माझा मुलगा 10वी पास झाला आणि मुंबईला गेला, तेव्हा मी लेखन करायला लागले. खऱ्या अर्थाने सुरुवात माझी कवितेनेच झाली. ती कुठली कविता होती, काही आठवतंय? पहिली कविता म्हणजे माझी आईवर लिहिलेली होती आणि त्याचं सादरीकरण मी शिक्षक वाङ्मय चर्चा मंडळ सिंधुदुर्ग यांनी जी स्पर्धा घेतली होती त्या स्पर्धेमध्ये ती कविता मी सादरीकरण केलं आणि त्याला प्रथम क्रमांक मिळाला. तेव्हा मला थोडासा आत्मविश्वास आला की मी लिहू शकते आणि तिथून मी कविता सतत लिहित गेले. आज तुमचा मी प्रवास पाहतो, एक पुस्तक सुद्धा आलंय, आगामी पुस्तक सुद्धा येणार आहे, त्यावर आपण बोलणारच आहोत. मात्र आता जेव्हा तुम्ही शिक्षक म्हणून कार्यरत आहात RPD हायस्कूलमध्ये, तर जेव्हा शिक्षक म्हणून कार्यरत असतात तर तो संपूर्ण दिवस तुमचा कॉलेजमध्ये जात असेल, तिथून तुम्ही घरी येत असतात तर घरातल्या काही जबाबदारी असतात. मग जेव्हा या दोन्ही गोष्टी तुम्हाला साधायच्या असतील तर ही तारेवरची नेमकी कशी काय कसरत जुळवता? कारण लिखाणाला एक विशिष्ट वेळ सुद्धा आपल्याला द्यावा लागतो. बरोबर. तुम्ही हे कसं काय मॅनेज करता? तारेवरची कसरत कुठल्याही बाईला करावीच लागते. कुठलीही कला छंद जोपासायचे म्हटले तर स्त्रीला तारेवरचीच कसरत करावी लागते. अशी कोणती स्त्री नसेल किंवा अपवादात्मक असेल की जिला सगळं पार्श्वभूमी मिळते. मला कुठलीच पार्श्वभूमी तशी नाही आहे. मी शेतकरी कुटुंबात जन्माला आले, तिथेही पार्श्वभूमी नव्हती. लग्नानंतर सुद्धा काही कौटुंबिक आर्थिक अडचणी होत्या आणि त्यामुळे तशी काही पार्श्वभूमी नव्हती. आणि अशा परिस्थितीत तारेवरची कसरत म्हणजे आर्थिक ओढाताण फारच मोठ्या प्रमाणात होती आणि त्या दरम्यान मला आर्थिक प्रश्न अधिक भेडसावत होते. मग त्यातून तेही करत असताना असं जाणवलं की हे प्रश्न तर आपल्या जीवनाचा अविभाज्य भागच आहेत आणि यावर जर मात करून आनंदी जीवन जगायचं असेल, स्वतःचा शोध घ्यायचा असेल, आत्मशोध घ्यायचा असेल तर वाचन आणि लेखनाशिवाय पर्याय नाही. जी माझी पूर्वीची आवड होती वाचन लेखनाची, तर त्याकडे मी वळले. बरोबर. आता हा प्रवास तुमचा सुरू झाला आणि हे जेव्हा तुम्ही करत होता तर नेमकी प्रेरणा कुठून मिळाली? म्हणजे लिखाणासाठी एक विशेष आपण बघतो अनेकांच्या सुद्धा, जसं आपण लिहितो तसं अनेकांचं लिखाण सुद्धा आपण वाचत असतो किंवा त्यातून समजून घेण्याचा प्रयत्न करत असतो. ही प्रेरणा नेमकी कुठून मिळाली? प्रेरणा म्हणजे मला आधी शिक्षक वाङ्मय चर्चा मंडळ सिंधुदुर्ग यांनी मला साहित्य प्रेरणा पुरस्कार दिला आणि तिथून मला अधिकाधिक लेखन करण्याची उर्मी प्राप्त झाली. आणि त्याशिवाय वाचन जर म्हणाल तर दुर्गाबाई भागवत या माझ्या आदर्श आहेत. दुर्गाबाई भागवतांची पुस्तकं, त्यांचं ललित लेखन प्रसिद्ध आहेत. ललित लेखनासाठी त्या प्रसिद्ध आहेत. विचार संचित आहे, त्यानंतर संस्कृती संचित आहे. तर त्यांची संचित म्हणजे ठेवा, तर लेखन एक संचित आहे आणि तो सूर मला तिथे सापडला. दुर्गाबाई भागवत या माझ्या आदर्श आणि आदर्श लेखिका आणि लेखन प्रवाहात मी त्यांच्यामुळे आले असं म्हणायला हरकत नाही. त्यांचं वाचन केल्यावर मला वाटू लागलं की हे जे जीवनातील अनुभव आहेत, ज्या संवेदना आहेत त्या आपण, मग ते स्मृती संवेदना असतील, काही आपल्या आठवणीतील गोष्टी असतील, काही आपल्याला समोर दिसत असतील, आपला भोवताल आहे, या सगळ्या भोवतालातील मांडणं आपण मांडावं असं मला वाटू लागलं. सुरुवातीला कवितेत मांडणं ते अवघड झालं आणि म्हणून मी लेखातून मांडू लागले. बरोबर. आता तुम्ही ज्यांचा उल्लेख केलाय आणि मग तसंच तुमचं सुद्धा लिखाण आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे ललित लेख सुद्धा तुमचे अनेक प्रसिद्ध झालेत आणि आता तुमचं पुस्तक सुद्धा प्रसिद्ध झालंय, ते म्हणजे साक्षी ठेविली धर्तेरी. यामधून तुम्ही जसं ललित लेख आहेत त्याच पद्धतीनं तुम्ही स्त्रियांचे सुद्धा अनेक प्रश्न त्यातून मांडले आणि ते करत असताना तुम्ही सामाजिक असतील किंवा मग शैक्षणिक यावर सुद्धा भाष्य केलंय. तर या पुस्तकाबद्दल नेमकं काय सांगाल? साक्षी ठेविली धर्तरी हे ललित वैचारिक पुस्तक आहे. ललित वैचारिक याचा अर्थ असा आहे की काही लेख त्याच्यामध्ये पूर्णतः ललित आहेत. उदाहरणार्थ सुरंगी हा आपल्या भागात आढळणारं एक फूल आहे, तर सुरंगीवर लिहिलेला लेख हा ललित गटामध्ये मोडणारा आहे. नदी वाहते, नदी एक सामान्य आपल्यासाठी एक सामान्य गोष्ट आहे, निसर्गाचं एक रूप आहे, पण नदीला सुद्धा भावना असतात. नदी ही स्त्री रूप आहे असं मी त्यात मांडलेलं आहे. म्हणजे स्त्री आणि नदी वेगळी नाही आहे, स्त्री ही नदीसारखी आहे, नदी ही स्त्रीसारखी आहे. मग तिलाही काहीतरी दुखत खुपत असणार, तिच्याही काही वेदना वेदना असतील, ह्या मी त्यातून मांडल्या, पण त्या वैचारिक स्वरूपात न मांडता ललित स्वरूपात मांडल्या, कवितिक स्वरूपात मांडलेल्या आहेत. तर असे काही लेख आहेत. त्यानंतर शैक्षणिक लेख त्याच्यामध्ये आहेत. उदाहरणार्थ परीक्षा बंद केल्या होत्या 8वी पर्यंतच्या, तर 2016-17 नंतर ती मुलं पहिल्यांदा परीक्षेला बसली. ज्यावेळी ती परीक्षेला बसली त्यावेळी यक्ष प्रश्न त्यांच्यासमोर निर्माण झाला.
ह्या परीक्षेचा नेमका उपयोग काय आहे, परीक्षेला आम्ही का बसायचं आणि यातून आउटपुट काय आहे. मग पालकांना त्यातून मुलांना त्या भ्रमातून बाहेर काढताना खूप त्रास झाले त्या काळात. मग पालक म्हणाले ह्या मुलांचं काय करायचं, मुलं आपली बिघडलीत, परीक्षा नाही आहेत. तर तो प्रश्न मांडला. त्यानंतर विनानुदानित शिक्षकांचे प्रश्न होते, तर ते प्रश्न मांडणारे लेख आले. स्त्रिया, विशेषतः विनानुदानितवर काम करणाऱ्या स्त्रिया, मी स्वतः विनानुदानित वर काम करणारी स्त्री शिक्षिका आहे. आता आमचं 20% आम्हाला पगार सुरू झालाय, पण त्यापूर्वी मात्र अजूनपर्यंत 20 वर्ष आम्ही विनानुदानित शिक्षिका म्हणून काम केलं. आणि विनानुदानित शिक्षकाच्या संघटनेमध्ये सुद्धा मी कार्यरत आहे. अनेक आंदोलनात मी सहभागी झाले आणि आझाद मैदानापर्यंत आम्ही आंदोलनाला गेलेलो, उन्हात बसलोय. त्यानंतर कोल्हापूर, त्यानंतर कराड, पुणे या ठिकाणी आमची आंदोलनं झाली. आणि त्या आंदोलनात गेल्यावर मला स्त्रियांचे प्रश्न समजले, पुरुषांचे प्रश्न समजले की शिक्षकांसमोर किती आव्हानं आहेत, किती प्रश्न आहेत. ज्याला सहज नोकरी मिळालेली आहे शिक्षकांची, त्यांना त्याची जाणीव नाही आहे. पण जे विनानुदानितवर काम करणारे शिक्षक आहेत त्यांचे प्रश्न फार गंभीर आहेत. म्हणजे आपल्याला असं वाटतं की फक्त पालकांनाच फी भरावी लागते विनानुदानित शिक्षण पद्धतीमुळे, पालकांवर बोजा आहे. नाही, तर शिक्षकांवर जो बोजा आणि जे दडपण आहे ते फार भयंकर आहे. आणि ते मांडण्याचा प्रयत्न मी माझ्या लेखातून केला. लोकसत्तामध्ये तो लेख प्रसिद्ध झाला. मला राज्यभरातून अनेक फोन पण आले त्या काळात. आणि ते जे आहे ना ते मला अधिक प्रेरणादायी ठरलं. तो लेख आहे तो लोकसत्ताने प्रसिद्ध केला. मिळून साऱ्या जणीमध्ये 2016 तो लेख प्रसिद्ध झाला. आणि असे 2 वेगवेगळे लेख होते. ते एक स्त्रियांवरचा, विनानुदानित वर काम करणाऱ्या स्त्री शिक्षिका, हा लोकसत्तामध्ये आलेला लेख होता. आणि परिघाबाहेरचा लो प्रोफाईल शिक्षक हा माझा मिळून साऱ्या जणीमध्ये लेख आलेला. तर ते लेख प्रसिद्ध झाल्यावर राज्यभरातून मला फोन येत होते, रोजच्या रोज फोन यायचे की तुम्ही हे प्रश्न मांडता, याचा अगदी पोट तिडकीने मांडलेला प्रश्न आहे. अजूनपर्यंत कोणीही त्या प्रश्नाला लेखकाने हात घातला नव्हता. नुसते चर्चाच व्हायच्या किंवा आम्ही आंदोलनामध्ये बोलायचो, पण पोट तिडकीने लेखनातून मांडणारी लेखिका कोणीतरी आहे. म्हणून स्त्री लेखिकांनी सुद्धा मला अनेक मेल पाठवले. अजूनही माझ्याकडे ते मेल आहेत, ईमेल आहेत. आणि तो माझा अत्यंत आनंदाचा क्षण होता एक लेखिका म्हणून. मला कुठलाही पुरस्काराची आता गरज नाहीये. एवढा मला चांगला पुरस्कार तो मिळालाय, त्या लेखातून मिळालाय. खरं सांगू, मी धन्य झाले लेखिका म्हणून की ती जी व्यथा, वेदना, वेदना होती ती समस्त शिक्षक बांधवांची होती. आणि ते एका लेखकांनी मांडलेली आहे, जी स्वतः काम करते विनानुदानितवर. आणि तो आनंदाचा क्षण ठरला. बरोबर. आता तुम्ही जसं म्हटलात की आणखीन कुठल्या वेगळ्या पुरस्काराची गरज नाही, खरं तर हीच लिखाणाची ताकद असते आणि हीच खरी लेखकाची ताकद असते, जी तुमच्या या एका लेखामुळे त्याचं तुम्हाला प्रत्यय सुद्धा आला. तुम्ही आता उल्लेख केला ती म्हणजे मिळून साऱ्या जणी ही चळवळ. तर ही चळवळ विशेष करून स्त्रियांचे प्रश्न मांडण्यासाठी सुरू झालेली किंवा त्यावर भाष्य करण्यासाठी एक मासिक सुद्धा सुरू झालंय, त्याचं प्रतिनिधित्व करताय. आज या चळवळीनं आपलं रूप बदललंय. म्हणजे जसे स्त्रियांचे प्रश्न मांडले जात आहेत तसेच पुरुषांचे आणि त्याचबरोबर ट्रान्सजेंडर यांचे सुद्धा प्रश्न मांडले जात आहेत. तर या चळवळीतली आपण कसे या चळवळीशी जोडले गेलात आणि आपले अनुभव काय आहेत? मी ज्यावेळी लेखन करायला लागले त्यावेळी आमच्या सावंतवाडीमध्ये एक साहित्यिक विचारांची बैठक आहे, वैचारिक बैठक आहे. मी त्यांच्या सान्निध्यात आले. समविचारी लेखक आहेत आणि समकालीन लेखक आहेत. आणि त्या समकालीन आणि समविचारी लेखकांच्या गटामध्ये मी जेव्हा आले तेव्हा मला समजायला लागलं की आपण कुठल्या तरी चळवळीशी जोडलं गेलं पाहिजे. नुसतं साहित्यिक असून चालत नाही, नुसतं लेखन करून चालत नाही, तर समाज परिवर्तन करणं हे आपलं काम आहे. जसं लेखनातून करतो तसं प्रत्यक्षात काहीतरी घडलं पाहिजे. मी तर रस्त्यावर उतरू शकत नाही, मला बंधन आहेत, कारण मला एक शैक्षणिक माझ्यावर हे आहे, म्हणजे ते कार्य मला करायचंच आहे शिक्षक म्हणून. त्यानंतर मला कौटुंबिक जबाबदाऱ्या आहेत. ह्या दोन्ही जबाबदाऱ्या तुम्ही प्रत्यक्षात जाऊन रस्त्यावर उतरून कुठलंही आंदोलन करू शकत नाही, पण मी एक करू शकते की लेखनातून मी जनजागृती करू शकते आणि लोकांना परिवर्तनाकडे नेऊ शकते असं. तर त्यामुळे मी त्याच्यामध्ये येत गेले, त्या माझ्याकडून ते घडत गेलं, चळवळीतून ते होत गेलं. आणि मग मी 4 वर्ष झाली असतील. 2018 सालामध्ये
मी मासिक सुरू केलं स्वतः, माझं स्वतःचं वैयक्तिक. आधी शाळेत वाचत होते आणि त्याने माझं समाधान होईना. मी दुसऱ्याचं मासिक घेऊन का वाचावं, माझं स्वतःच्या घरी मासिक यायला पाहिजे म्हणून. आणि माझे लेख प्रसिद्ध होत होते 16 सालापासून. तोही मला एक अगदी म्हणजे सपोर्टिव्ह पॉईंट झाला किंवा मला प्रेरणा देणारी गोष्ट ठरली की मी ठरवलं स्वतःचं मासिक असावं आणि दर महिन्याला मी स्वतः मागवायला लागले. मग त्यांनी मला विचारलं, तुम्ही सावंतवाडी तालुक्याच्या प्रतिनिधी बनता का मिळून साऱ्या जणीच्या? तर म्हटलं ठीक आहे, बनते प्रतिनिधी, कारण तुमची म्हणाले आता परिचय झालाय, तुमचा साहित्यिक ग्रुप आहे तर आणि शिक्षक पण आहात, तर तुम्ही ही चळवळ पुढे नेऊ शकता. मग त्या अंगाने तुम्ही कोणाला अशा मेंबर्स बनवा. आणि मी तशा पद्धतीने ग्रुप बनवला मिळून साऱ्या जणीचा. आणि आता माझ्या 10 ते 12 जणी घेतात. ते सावंतवाडीमध्ये 10 ते 12 जणींचा ग्रुप तरी झालाय आता. बरोबर. पण या चळवळीतून कशा पद्धतीने जनजागृती केली जाते किंवा कसे स्त्रियांचे प्रश्न मांडले जातात? आता तर तुम्ही ती, तो आणि ते अशा पद्धतीचं सुद्धा त्याची टॅगलाईन आहे आणि त्या अंतर्गत यासाठी काम होत आहे. तर ही चळवळ कशा पद्धतीने या सगळ्या गोष्टींसाठी काम करते? आज असं म्हटलं जातं की स्त्रियांचे काही प्रश्नच उरलेले नाहीत असं म्हटलं जातं. स्त्रियांना काय सगळ्या सोयी आहेत, सरकार सगळ्या सोयी देते, समाजामध्ये स्वातंत्र्य आहे, समता आहे, कुठेही नोकरीमध्ये स्त्रियांना राखीव जागा आहेत, राजकारणात राखीव जागा आहेत असं म्हटलं जातं. बरोबर. पण तरी देखील स्त्रियांचे प्रश्न संपलेलेच नाही आहेत. मग काय का संपलेले नाहीत? एक दमनशाही जी आहे, स्त्रियांचं अत्याचार तर आहेतच, छुपे का असेना ते अत्याचार होतच असतात स्त्रियांवर. कोणी आवाज उठवू दे नको उठवू दे ते चाललेलंच असतं. पण त्याच्याबरोबर स्त्रियांची जी दमनशाही किंवा दडपशाही होते, कामाच्या ठिकाणी असेल, घरात असेल, इतर समाजात वावरताना असेल, ती तर दिसून येतेच. म्हणजे याच्या विरुद्ध आवाज उठवणारी ती एक संस्था आहे की स्त्री चळवळीने अनेक कार्य केलेत, कामं केलेली आहेत. विद्या बाळने सुरू केलेले मासिक आहे 1989 मध्ये आणि ते आता गीताली विम त्याच्या संपादिका आहेत सध्या. मग गीताली विम तोच विचार घेऊन पुढे जात आहेत की पहिल्यांदा स्त्रियांसाठी चालवलेलं जरी मासिक असलं तरी आज ते तुम्ही सांगितलं तसं तो, ती आणि ते यांच्यासाठी काम करत आहे. मग स्त्रिया फक्त स्त्रियांचे प्रश्न स्त्रिया कशा सोडवतील? स्त्रियांचे प्रश्न सोडवण्यासाठी पुरुषांची गरज आहे आणि म्हणून त्यांनी आता असं घेतलंय की पुरुषांनाही त्यात घ्यायचं आहे. मग त्यांनी पुरुष युवाचा अंक काढलेला आहे. आता गीताली विमा यांनी पुरुष युवाचा अंक सुरू केलेला आहे. तर त्यानंतर ट्रान्सजेंडर असतील यांचे पण अनेक प्रश्न आहेत, ते पण समाजाचा भाग आहे. किंवा माणूस आहेत, माणूस म्हणून जगण्याचा अधिकार जसा स्त्रीला आहे तसा पुरुषाला आहे तसा ट्रान्सजेंडरला आहे. हाच विचार घेऊन ही चळवळ पुढे जात आहे. केवळ स्त्रियांसाठी स्त्रीवादी चळवळ हा शिक्का आता पुसला जातोय असं मला वाटतं. पण या चळवळीतून आणखीन असे कुठले उपक्रम केले जातात ज्यातून हे प्रश्न सोडवण्यासाठी फायदेशीर ठरतात? बरं, तर मुळात पुण्यात हे मासिक ह्याचं कार्य फार मोठ्या प्रमाणात आहे. मग स्त्रियांना मदत करणं, काही जर निराधार स्त्रिया असतील तर त्यांना व्यवसाय चालवण्यासाठी वगैरे असतील तर ते हातभार लावते, ती संस्था हातभार लावते. म्हणजे अपंग, निराधार अशा महिलांना त्यांनी वंचित गटाला, कोणताही दलित असतील तर अशा वंचित गटाला ते हातभार लावण्याचं काम करतं त्यातून. आणि जनजागृती निर्माण करण्याचं काम करतं. एखाद्यावर अन्याय होत असेल तर त्याच्या विरुद्ध वाचा फोडण्याचं काम ते मासिक करते प्रत्यक्षात. म्हणजे नुसतं लिहून नाही तर प्रत्यक्षात त्यांचं कार्य सुरू आहे. त्याची खरं तर गरज आहे प्रत्यक्षात कार्य माध्यमातून. बरोबर. पण आता तुम्ही जसं मगाशी म्हटलात की स्त्रियांवर कुठल्या ना कुठल्या प्रकारे अत्याचार हा सुरूच आहे. भले आता 2024 उजाडलाय. आता आपण पाहिलं तर स्त्रियांचा सती जाणे हा प्रकार होता. त्यानंतर अनेक गोष्टी आपण पाहत होतो. म्हणजे ज्या रूढी परंपरा होत्या, ज्या जाचक, या सगळ्याचा त्रास या स्त्रियांना होत होता. म्हणजे शिक्षण पण जेव्हा उपलब्ध नव्हतं. मात्र असं असलं तरी आज कुठेतरी स्त्री वेगळ्या उंचीवर जाण्याचा प्रयत्न करते आणि अनेक क्षेत्रांमध्ये आज स्त्रियांचं प्रमाण वाढलंय, तरी सुद्धा अत्याचार होत आहेत. नेमक्या याची कारणं काय असू शकतात आणि लेखिका किंवा साहित्यिक म्हणून कशा प्रकारे आपल्याला एक भूमिका घ्यायला हवी असं आपल्याला वाटतं? भूमिकेबद्दल तुम्ही विचारता. लेखिका आणि साहित्यिक म्हणून, एक माणूस म्हणून आधी प्रत्येकाने जो कोणी इथे
जन्माला आलेला आहे त्याने प्रत्येकाने काय म्हणायचं, मी माणूस म्हणून जन्माला आलोय आणि माणसाशी मी माणसासारखा वागणार. मग ती स्त्री असू दे किंवा दलित असू दे, वंचित असू दे, आदिवासी असू दे, कोणी असू दे, कष्टकरी असू दे, त्याच्याकडे माणूस म्हणून बघितलं पाहिजे. हा विचार, ही भूमिका प्रत्येकाने घेतली पाहिजे. लेखकाने घेतली पाहिजे, समाजाने घेतले पाहिजे, सगळ्यांनीच घेतले पाहिजे, समाज घटकांनी घेतली पाहिजे. तर तुम्ही म्हणता की दृष्टिकोन बदललाय का, समाजाचा स्त्रीकडे बघण्याचा दृष्टिकोन बदललाय का? नाही बदलला, अजून तेवढा नाही बदललाय म्हणजे मला वाटतं तो 50% पर्यंत झाला, अजून 50% तरी प्रगती व्हायची. मग प्रगती नेमकी काय झाली किंवा बदल नेमका काय झालाय? तर आज आम्ही शिकतोय, नोकरी करतोय, सगळ्यांबरोबर 4 चौघात आम्ही वावरू शकतो, समाजात वावरू शकतोय, राजकारणात स्त्रिया वावरू शकतायत. पण तरी देखील एक स्त्री म्हणून तिच्याकडे बघण्याची जी नजर असते, दृष्टी असते, बाई माणूस आहे तिला ते जमणार नाही. हे वाक्य मात्र प्रत्येक वेळी खटकल्यासारखं सगळ्यांनाच ऐकू येते, सगळ्यांच्या कानावर आदळल्यासारखं होते की ती स्त्री आहे तिला ते जमणार नाही, मग ती रजा टाकणार, मग ती वेळ लावणार, आळस करणार, कुठलंही काम असेल. म्हणजे ही पारंपरिक जे स्त्रियांकडे बघण्याचा दृष्टिकोन आहे तो तसाच आहे. परत निर्णय घ्यायची वेळ आली तर निर्णय घेताना सुद्धा पुरुष पुढे येतात, बाईला मागे ठेवतात, त्यांना निर्णय घेता येत नाही, त्यांच्याकडे निर्णय क्षमता नाही आहे. म्हणजे आर्थिकदृष्ट्या सक्षम झाली आहे बाई, मी मान्य करते, बचत गटाने तर खूपच हातभार लावलाय बाईला आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हायला. तर आर्थिकदृष्ट्या आम्ही सक्षम झालोय, काही एक प्रमाणात झालोय, अजून बऱ्याच बायका आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत पण झालेल्या आहेत. आणि त्यांच्या झाल्या तरी देखील मला असं वाटतं की स्त्रीकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन आहेच अजून. व्रतवैकल्यातून बाई बाहेर पडली हे मान्य करते, काही एक प्रमाणात बाहेर पडली, असं कोणी काही सक्ती करत नाहीये घरात, उपवास धर, व्रतवैकल्य कर नाही, पण काम कर हे सांगितलंच जाते पहिला. बरोबर. पण हे जर बदल घडवायचे असतील तर नेमकं काय करावं असं वाटतं? कारण जी पुरुष प्रधान आपली संस्कृती आहे आणि अजूनही त्या प्रतिमेतून स्त्रिया बाहेर पडल्यात का असं आपल्याला वाटतं का? स्त्रिया बाहेर पडल्यात का? बरं, पुरुष प्रधान समाज आहेच आपला आणि हे संपूर्ण जग मान्य करतं की भारतामध्ये पुरुष प्रधान मानसिकता आहे ती. समाज म्हणण्यापेक्षा मी एक मानसिकता म्हणेन. आणि त्या मानसिकतेतून बाहेर पडणं फार कठीण आहे. जोपर्यंत आई मुलाला शिकवत नाहीये की घरामध्ये मुलगा आणि मुलगीला समान वागणूक देत नाहीये, म्हणजे समान कामं करायला सांगत नाही, तोपर्यंत मला वाटत नाही की पुरुष मानसिकतेतून कोण बाहेर पडेल असं. बरोबर. मुळात ते स्त्रियांचंच काम आहे बदल घडवण्याचं असं मला वाटतंय. आता पुरुषांचं तर आहेच पण स्त्रियांचं मोठ्या प्रमाणात काम आहे की घरातली कामं सगळी वाटून देणं. जसं मुलीला काम सांगितलं तर ते मुलांना पण सांगितलं पाहिजे समान. असं काही नाही मुलीचं काम मुलाने करायचं, मुलाचं काम मुलीने करायचं असं मी म्हणत नाही. दोघांनी समान कामांचं वाटप करून देणं हे आईचं काम आहे आणि आईचे संस्कार हे पुढे जात असतात. बरोबर. फार छान पद्धतीनं तुम्ही हा मुद्दा अगदी समजावून सांगितलात. पण तुम्ही आणखीन एक तक्रार केलीत जेव्हा आपण बोलत होतो त्यावेळी, स्त्रियांचं वाचन फार कमी झालंय आणि तुमचं हेच वाचनाचं महत्त्व पटवून देणारा किंवा महत्त्व सांगणारा एक लेख प्रसिद्ध आहे, तो म्हणजे वाचन कोणी करावं. तर या लेखाबद्दल काय सांगाल आणि स्त्रियांनी वाचनाकडे वळण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे, कुठली पुस्तकं वाचली पाहिजे, याबद्दल काय सांगाल? वाचन कोणतं करावं याचे संस्कार मुळातच मला वाटतं शाळा कॉलेजमध्ये झालं पाहिजे. पायाभरणी जी मुलांची आहे वाचनासंदर्भात, लेखनासंदर्भात, ही मुळात त्यांच्या प्राथमिक शाळेत आणि माध्यमिक आणि कॉलेज जीवनात होते. तर मला कॉलेजला एक विजय कोचरेकर नावाचे मराठीला प्राध्यापक होते आणि विजय कोचरेकर सरांनी मला सुरुवातीला सांगितलं, तू मराठी विषय घे, तू प्राध्यापक होशील. पण मी पोटापाण्यासाठी इंग्रजी विषय घेतला नंतर आणि ते मराठी विषय माझा FY/SYला राहिला. तर त्यावेळी सुरुवातीला FYलाच असताना वि स खांडेकरांना ज्ञानपीठ पुरस्कार मिळालेला त्या काळात, कुसुमाग्रजांना पुरस्कार मिळालेला त्या काळात. तर त्यांनी मला सांगितलं की वाचन करताना नेहमी अशा लेखकांचं वाचन करा की ज्यांना अशा प्रकारे पुरस्कार मिळालेले आहेत. पुरस्कार मिळाला म्हणून नाही, तर ते जे वाचन वैचारिक पोषण करणारं वाचन आहे ते वाचन करायचं. काही वाचन आपण जी पुस्तकं वाचतो ती मनोरंजनपर असतात, काही माहितीपर असतात, काही आध्यात्मिक असतात. अशा प्रकारचे अनेक पुस्तकं आहेत
लहान मुलांसाठीची पुस्तकं वेगळी असतात. तर माहितीपर पुस्तकांचा उपयोग काय होतो तर आपल्या व्यवसायात होतो, कामाच्या ठिकाणी होतो, आपल्याला त्या माहितीचा किंवा समाजात वावरताना त्या माहितीचा उपयोग होतो. आध्यात्मिक पुस्तकं आहेत, त्याचा एक मनशांती असेल किंवा एक तत्वज्ञान असेल, ते आध्यात्मिक पुस्तकातून मिळतं. तिसरा गट झाला तो वैचारिक पुस्तकं, त्याने आपले विचार समृद्ध होतात, वैचारिक प्रगल्भता येते. माणूस म्हणून जगताना आपल्याला आपले विचार समृद्धच झाले पाहिजे, नाहीतर आपण मागे पडणार, पशु अवस्थेत जाणार असं मला वाटतं. आणि म्हणून वैचारिक समृद्धता आणणारी पुस्तकं वाचा असं त्यावेळी मला त्यांनी सल्ला दिला आणि तुम्ही पुढे सुरू ठेवला की मी वैचारिक पुस्तकं वाचते. हां, पण तुम्ही जसं मगाशी म्हटलं होतात की स्त्रियांमध्ये फार कमी वाचन होत आहे, तर तो तुमचा अनुभव काय आहे आणि वाचन कसं समृद्ध करतं याबद्दल काय सांगाल? म्हणजे नेमकं काय कारण आहे ज्यामुळे स्त्रियांनी वाचलंच पाहिजे असा तुमचा हट्ट आहे? स्त्रियांनी वाचलं पाहिजे म्हणजे मी आता आसपास बघते तर स्त्रियांचं वाचन कमी आहे आणि सगळीकडे चर्चा हीच सुरू असते की स्त्रियांचं वाचन आहे. इवन ज्या लिहिणाऱ्या स्त्रिया आहेत त्या पण मला असं आढळतं की आपल्या अनुभवाने लेखन करतात, पण प्रत्यक्षात त्यांचं वाचन कमी आहे. आणि त्यामुळे स्त्रियांनी वाचलं पाहिजे. स्त्रिया सध्या जे वाचन करतात ते वर्तमानपत्र किंवा एखादं मॅगझिन वाचन करतात किंवा तात्पुरतं मनोरंजनपर छोटंसं पुस्तक, कुठे कथा संग्रह असेल किंवा काय असेल तर वाचतात, अगदी जास्तीत जास्त काय. पण कादंबरी असेल किंवा वैचारिक पुस्तकं असतील तर ती वाचली जात नाही त्यांच्याकडून. आणि ती जोपर्यंत वाचली जात नाही तोपर्यंत स्त्रियांमध्ये प्रगल्भता येणार नाही, वैचारिक प्रगल्भता, समंजसपणा येणार नाही. आणि त्याच्यासाठी समंजसपणा आणि वैचारिक प्रगल्भता येण्यासाठी ही पुस्तकं समृद्ध करणारी आहेत असं मला वाटतं. तर हे वाचन स्त्रियांवर आरोप नाही आहे हा की वाचन करत नाही. कदाचित त्यांना काही स्त्रियांना वेळ पण मिळत नाही आणि काहींना आवड पण नसेल, पण त्यांनी मला असं वाटतं जरूर वाचावं, असं चांगली पुस्तकं वाचावी. थोडक्यात प्रगल्भता येण्यासाठी वाचन गरजेचं आहे. आज तुम्ही कोमसाप किंवा साहित्य संघ या ज्या नव्या साहित्यिकांना बळ देण्यासाठी काम करणाऱ्या संस्था आहेत त्यावर सुद्धा कार्यरत आहात, तर या माध्यमातून कसे उपक्रम राबवले जातात काय सांगाल? कोमसाप असू दे किंवा सिंधुदुर्ग जिल्हा साहित्य संघ असू दे, यांचं एक वैचारिक बैठक असते, प्रत्येकाची वैचारिक बैठक असते आणि एक प्रयोजन असतं काहीतरी. प्रत्येक गोष्टीला एक प्रयोजन लागतं. तर त्यांचं प्रयोजन असं आहे की साहित्य समृद्धी हा विषय त्याच्यामध्ये आहे. समृद्ध साहित्य समृद्ध करणं, साहित्यिकांमध्ये जागरूकता निर्माण करणं आणि साहित्य समाजापर्यंत पोहोचवणं, हे काम करण्याचं हे दोन्ही संस्था काम करत आहेत. मग त्याच्यासाठी संमेलनं घेणं असतील, कवी संमेलनं असतील, विविध प्रकारच्या स्पर्धा असतील, शालेय मुलांसाठीचे उपक्रम असतील, ते सगळे उपक्रम ते राबवत आहेत आणि चांगल्या पद्धतीने ते काम सुरू आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये उत्कृष्ट कार्य सुरू आहे. बरोबर. तर तुम्ही जसं आपण सुरुवातीला म्हटलं की तुम्ही वयाच्या 40व्या वर्षी सुरुवात केली. जेव्हा आपण एखाद्या विशिष्ट वयात येतो आणि तेव्हा एखादी नवीन गोष्ट शिकायची असते ते थोडंसं अवघड ठरतं, मात्र तुम्ही ती सुरुवात केला. तशी आता अनेकांना इच्छा असेल या वयात सुद्धा येऊन लेखन करण्याची किंवा लिखाण करण्याची, कविता करण्याची, तर अशांना तुम्ही काय सल्ले द्याल, काय मार्गदर्शन कराल आणि तुम्हाला काय वाटतं नेमकं यामध्ये काय अडचणी येऊ शकतात? बरं, लेखन मी उशिरा केलं, 40 नंतर त्याची कारणं सांगितली. काही कौटुंबिक असतील, आर्थिक असतील आणि त्यामुळे जरा उशिराच त्यामध्ये उतरले मी. संघर्ष तर सगळ्या पातळीवरच माणसाला करावे लागतात, म्हणजे कुठलीही कला असू द्या. उदाहरणार्थ आता जर गायन करायचं असेल, नाच करायचा असेल, डान्स शिकायचा असेल तर संघर्ष तर करावाच लागणार. घरच्यांचा विरोध असतो काही वेळेला आसपासच्या आपल्या अवतीभोवतीच्या माणसांचा पण विरोध असतो. हे तू काय करतेस, ह्याचा काय उपयोग आहे. मुळात उपयोगितेच्या दृष्टिकोनातून कलेकडे बघितलं जातं आणि त्यामुळे काय होतं की जो कोणी कलाकार असेल, लेखक हा कलाकारच आहे, त्याला सुद्धा वाटतं माझ्या लेखनाचा उपयोग काय. तर आनंद निर्मितीसाठी किंवा आनंद प्राप्तीसाठी लेखन करावं असं मला वाटतं प्रत्येकाने. त्याचा उपयोग काय आहे याचा विचार करू नये आणि संघर्षातून तर जावंच लागणार. आणि उलट मी म्हणते की वेदनेच्या पोटी कवितेचा जन्म होतो. जर तुम्हाला वेदना असेल, जर तुम्हाला त्रास असेल, जर तुम्हाला संघर्षातून जावं लागत असेल तरच तुम्ही चांगलं लेखन करू शकता, अधिक वाचन करू शकता, नाहीतर नाही. सगळं आयतं मिळत असेल तर आपण काही करणार नाही.
आणि तसंच काहीतरी घडलं असावं असं मला वाटतंय. बरोबर, फार छान सांगितलं तुम्ही. हे वेदनेशिवाय कुठलेही काम होत नाही किंवा कविता किंवा लेखन त्यातून होत नाही. आता आपण आपल्या शेवटच्या टप्प्याकडे येऊया मुलाखतीच्या. तुमच्या कवितांमधून किंवा तुमच्या लिखाणातून कायमच स्त्रियांचे प्रश्न मांडलेले आहेत किंवा सामाजिक असतील, शैक्षणिक असतील, या माध्यमांवर तर तुम्ही चर्चा करतात. पण आता आगामी आम्हाला नेमकं कुठलं साहित्य तुमच्याकडून पाहायला मिळणार आहे? सुरुवात माझी जरी कवितेने झाली, त्यानंतर मी लेख लिहायला लागले. वैचारिक ललित लेख माझे गोवन वार्ता, त्यानंतर तरुण भारत, कोकण साद असेल, प्रहार, पुढारी, लोकमत यातून प्रसिद्ध झाले. आणि त्या लेखांचं मिळून मी ते पुस्तक बनवलेलं आहे, साक्षी ठेविली धरतरी असं. जरी झालं तरी नंतर मला वाटायला लागलं की मी जिथे काम, आता मी एवढे सगळ्यांचे प्रश्न, सामाजिक प्रश्न मांडते, मग शिक्षकांचा प्रश्न मांडणारा माझा लेख आहे मगाशी मी म्हटलं, तो खूप पॉप्युलर झाला. मला अनेक फोन आले आणि मला त्यातून एक ऊर्जा मिळाली की काय कादंबरी लेखन करावं. आणि मी 2018 पासून कादंबरी लेखन करते. कादंबरी लेखनासाठी मोठा अवकाश लागतो. असं काही बसलं एका क्षणात आणि लेखन झालं असं होणार नाही, का महिनाभरात मी कादंबरी पूर्ण करणार असं होणार नाही. आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये कादंबरी लेखन करणाऱ्या कुमुदताई रेगे, एक ज्येष्ठ, आता त्या नाही आहेत हयात, त्या लेखिका होत्या. त्यानंतर उषाताई परब तर आपल्या सावंतवाडीच्या ज्येष्ठ लेखिका, त्यांनी मला ह्या प्रवाहात आणलं. म्हणजे कवयित्री संमेलनामधून मला कविता सादर करायला त्यांनी संधी दिली. त्यानंतर मी त्याच्यात आता स्वतः आयोजक कमिटीमध्ये सुद्धा त्यांनी मला घेतलं, तर त्यांची मिरवणी आहेच. आणि त्यानंतर वृंदाताई कांबळी पण लिहित आहेत. तर जिल्ह्यामध्ये कादंबरी लिहिणाऱ्या तशा स्त्रीलेखिका कमीच आहेत असं माझाच कसा अभ्यासात्मक दृष्टिकोनातून मी बघते. पुस्तक वाचन करताना सुद्धा मी केवळ मनोरंजनात्मक नाही तर अभ्यासात्मक दृष्टिकोनातून बघते. तर मी असा अभ्यास केला की सगळेजण कविताच लिहित आहेत, कथाच लिहित आहेत आणि लेख लिहितोय. यातून काही पुरेसं माझे जे प्रश्न आहेत, मी जे जीवन जगले, माझं जे जगणं आहे, माझ्या ज्या अनुभूती आहे, माझे जे अनुभव आहे ते जर मांडायचं झालं तर मला ते नुसत्या लेखातून मांडून चालणार नाही, एखादं पुस्तकच असावं स्वतंत्र. आणि म्हणून विनानुदानित शिक्षकांचे प्रश्न, विनानुदानित व्यवस्था जी आहे निर्माण झाली आहे मुळामध्ये, त्याचे सामाजिक परिणाम काय, दुष्परिणाम दिसत आहेत समाजावर. म्हणजे एक संभ्रमित व्यवस्था निर्माण झालेली आहे आता आपल्याला, अंधकारच आहे सगळीकडे आणि तो तळागाळात पोचलेला आहे. आता ती कीड आहे ज्याने समाजाला पोखरलेलं आहे. मग ते लोकांना कळावं की हे भयंकर काहीतरी मोठं एक कीड आहे किंवा हा एक भयंकर मोठं संकट आहे शैक्षणिक व्यवस्थेतील. आणि त्या दृष्टीने काय दुष्परिणाम झाले आहेत ते मी मांडलेले आहे त्याच्या कादंबरीमध्ये. 18 सालापासून ते लेखन केलं, आता काही महिन्यातच ती कादंबरी येईल. फक्त शीर्षक सांगत नाही, अजून काय निश्चित थोडंसं मागे पुढे आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आणि आता तुम्हाला तुमची आवडती एखादी कविता आमच्या प्रेक्षकांसाठी एकदा नक्की ऐकवा. बर, कवितेविषयी बोलायचं म्हणून मी कवितेविषयी लिहिलेली कविता, कवीविषयीच लिहिलेली कविता वाचते इथे. कुठल्याच शाईने कुठल्याच कागदावर आपलं नाव नोंदलं जाणार नाही. कुठल्याच शाईने कुठल्याच कागदावर आपलं नाव नोंदलं जाणार नाही, तरीही कवी कविता लिहित राहतो. त्याच्या असण्याचा संदर्भ लावता येत नसतो त्याला, त्याच्या असण्याचा संदर्भ लावता येत नसतो त्याला, पण माणसाच्या जगण्याचं निरीक्षण आणि नोंदी असतात त्याच्याकडे. पोथीभर पसरलेल्या ग्रंथांमध्ये चुकूनही सापडत नसते त्याला आपली वाट हवी तशी. तसा तो आंधळ्या कोशिंबिरीचाच खेळ खेळत असतो. तरीही वर्तमान सुटू नये हातातून म्हणून तो दिव्यावरची काळोखी पुसत लिहित राहतो कविता. अश्वारूढ, गजारूढ, सिंहारूढ झालेला काळ त्याला दाखवत असतो आपली ताकद, जी त्याच्या लेखणीत मावण्याची शक्यताही नसते. कवीचं आयुष्य वेदनांनी भरलेलं असतं. कवीचं आयुष्य वेदनांनी भरलेलं असतं, म्हणूनच तो लिहितो कविता बिन चेहऱ्यांच्या माणसासाठी, जी तळमळीनं वाचत राहतं कुणीतरी कोण्या कवीचं नाव न घेता. कविता पुढे पुढे वाचली, ऐकली जाते, एक एक पान विचारात घडून जातं. हरवलेल्या काळाच्या नोंदी साठत राहतात रक्तात, हृदयात आणि नजरेत सुद्धा. अरे वा.
खूप छान. धन्यवाद मॅडम, तुम्ही आलात आमच्याशी संवाद साधलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार. आणि त्याचबरोबर आगामी काळात ही तुमची जी नवीन येणारी कादंबरी आहे त्यासाठी सुद्धा पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि तर या होत्या साहित्यिका श्वेतल परब मॅडम. त्यांनी आपले अनेक अनुभव आपल्यासोबत मांडलेले आहेत आणि त्याचबरोबर वाचन किती महत्त्वाचं आहे हे त्यांच्या बोलण्यातून आपल्याला समजत होतं. तर आता इथंच थांबतोय, पुन्हा भेटूया एका नव्या साहित्यिकासह पुढच्या भागात. तोपर्यंत इथंच थांबतोय. पाहत रहा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.